सूरमागू तुला मी कसा. नमस्कार रसिक श्रोते हो. ज्येष्ठ गीतकार आणि गझलकार सुरेश भट यांच्या गाण्यांवर आधारित कार्यक्रमाचा दुसरा भाग आता आम्ही सादर करीत आहोत. सूर मागू तुला मी कसा. मराठी सारस्वतामध्ये मानाचं स्थान पटकावलेल्या कवी आणि गझलकार सुरेश भट यांना या निमित्तानं आम्ही मानवंदना देत आहोत. गाण्यांच्या निवडीसह लेखन आणि निवेदन केलं आहे देवेंद्र देशपांडे यांनी. तसा मी असा सूर मागू तुला मी कसा. रसिक श्रोते हो नमस्कार. मराठीत गझल उजवणारे आणि ती लोकांच्या हृदयात झिरपवणारे आणि शब्दांमधल्या असंख्य शक्यतांना शोधणारं एक अजब व्यक्तिमत्व सुरेशजी भट. होय श्रोते, सुरेश भट यांच्या अनोख्या गाण्यांचा हा एक विशेष कार्यक्रम घेऊन आलो आहोत. सूर मागू तुला मी कसा. शब्द ते कधी तलवारीसारखे धारदार, कधी गोड सुरांसारखे मधाळ, तर कधी मनाच्या गूढ कोपऱ्यातल्या भावना उलगडणारे अशा शब्दशिल्पांचा शिल्पकार म्हणजे कवी सुरेश भट. त्यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी आणि त्यांच्या कवितांना आणि शब्दांना सुरांच्या माध्यमातून आठवण्यासाठी हा विशेष कार्यक्रम सूर मागू तुला मी कसा. रसिको, सुरेश भट यांचं आराध्य दैवत हे भगवान श्रीकृष्ण असावं. कारण आजपर्यंतच्या लिहिलेल्या काही गीतांमध्ये जसं आज गोकुळात रंग खेळतो हरी असेल, चल उठ रे मुकुंदा असेल, किंवा मी माझं हरपून बसले मधील श्रीरंग असेल, हे हरहुंदरी व्यक्तिमत्व हे भगवान श्रीकृष्ण. आणि यांच्या आयुष्यात सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या तीव्र संघर्ष, व्यथा आणि अनेक अडचणींना तोंड देता देता भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा जीवनाचं तत्वज्ञान भगवद्गीतेमध्ये सांगितलं. तद्वतच सुरेश भट यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा कथा, व्यथा, संघर्ष हे सर्व आलं असावं आणि त्यांनी आपल्या जीवनाचं तत्वज्ञान कदाचित गझल, शेर आणि काव्यामधून सांगितलं असावं. त्यामुळे दोघांचं जीवन हे समांतर असावं असं मला तरी वाटतं. याच श्रीरंगावर आधारित गीत ऐकूयात आपण. आज गोकुळात रंग खेळतो हरी. या गीताची एक छोटीशी आठवण अशी आहे की भटसाहेब एका कार्यक्रमास गेले होते आणि तेव्हा हे गाणं एका मुलीने गायलं. गाणं छान झालं, त्यांनी अभिप्राय पण दिला, पण जाता जाता फक्त एवढंच सांगितलं, मुली तू गाताना आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा घरी. त्या मुलीने राधिके जपून जा तुझ्या घरीवर तिचा भर होता. सुरेशजींनी सांगितलं की घरी जाण्यापेक्षा जपून घरी जाणं महत्वाचं आहे आणि जपणं हे महत्वाचं आहे. बघा कवीला अभिप्रेत असलेला काय अर्थ होता. ऐकूयात आज गोकुळात रंग खेळतो हरी. गायला आहे लता मंगेशकर यांनी आणि संगीत साज हृदयनाथ मंगेशकर यांचं. गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी तो
जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी. सांग श्याम सुंदर सखाय जाहले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. सांग श्याम सुंदर सखाय जाहले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. त्यास त्यास रंग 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 लागले, कटीस वासशील काय तू तरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी. वाजली फिरून, हाय वाजली फिरून तीच बातरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. श्रोत्यावर रंगाचे अनेक अर्थ असतात. काही रंग आठवणींचे असतात, काही वेदनेचे, काही विरहाचे, तर काही नव्या सुरुवातीचे. आपल्या प्रियेला ते विनवणी करतायत सुरेशजी की माझा रंग गंध तुला देतोय, पण तुला माझ्याशी बोलायचं नाहीये. अगं माझ्याशी काहीतरी बोल. या फुललेल्या वसंतास मी माझा शब्द दिलाय की तुला बोलतं करायचंय, पण तू बोलतच नाहीयेस. ऐकूयात रंग माझा तुला गंध माझा तुला हे गीत यशवंत देवांनी संगीत दिलेलं आहे आणि अरुण दात्यांचा आवाज. रंग माझा तुला रंग माझा तुला गंध माझा तुला. बोल काहीतरी बोल काहीतरी बोल माझ्या फुला. रंग माझा तुला गंध माझा तुला. सांग लाजूनही नाव आता तरी. सांग लाजूनही नाव आता तरी. एक खोळंबले गीत माझ्या उरी. एक खोळंबले गीत माझ्या उरी. अनवसंतास मी अनवसंतास मी शब्द माझा दिला. बोल काहीतरी बोल काहीतरी बोल माझ्या फुला. रंग माझा तुला गंध माझा तुला. वेळ जादू भरी ही गुलाबी हवा. वेळ जादू भरी ही गुलाबी हवा. ही न मेहंदी तुझी रंग माझा नवा. ही न मेहंदी तुझी रंग माझा नवा. भास झाला खरा भास झाला खरा. ध्यास माझा खुरा. बोल काहीतरी बोल काहीतरी बोल माझ्या फुला. रंग माझा तुला गंध माझा तुला.
माझी तुझी भेट झाली अशी, शीळ यावी पुढे चांदण्याची जशी, शीळ यावी पुढे चांदण्याची जशी, सांग सोडू कसा, सांग सोडू कसा हात हातातला, बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोल माझ्या फुला, रंग माझा तुला, गंध माझा तुला, रंग माझा तुला, गंध माझा तुला. रात्र चंद्र हे भट साहेबांचे अतिशय आवडीचे विषय असावेत आणि या विषयांवर काव्य लिहिताना ते अतिशय हळवे होतात. जसं चंद्र आता मावळावाय असेल, चांदण्यात फिरताना असेल, किंवा केव्हा तरी पहाटे असेल, मी मज हरपून असेल. या गझलमध्ये एका सहवास उत्सुक तरुणीची व्यथा त्यांनी अतिशय हळुवारपणानं आणि मुलायम शब्दांमध्ये व्यक्त केली आहे. गझलचे भाव आणि प्रतीकांची भाषा वापरल्यामुळं या गझलमधली देह उत्कटता गळून पडते आणि केवळ भावनिक ओढीची ही गझल होते. आशाताईंचा कोमल स्वर आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांची हळूवार बांधलेली चाल ऐकूयात. हे चिरतरुण झालेलं गीत, तरुण आहे रात अजूनी, राजसा निसला सकाळ.
तुला पुसतोच आहे, बघ तुला पुसतोच आहे, पश्चिमेचा गारवारा, बघ तुला पुसतोच आहे, पश्चिमेचा गारवारा, रातराणीच्या फुलांचा गंध तू लुटलाच का रे, तरुण आहे रात राजसा निजलाच का रे, तरुण आहे रात अजून, राजसा निजलाच का रे. रसिक हो, कवी हा एक आयुष्यभर अस्थिरतेचं जीवन जगत असतो. कधी काळोख्या रात्रीच्या चांदण्यात असेल, कधी ढगाळ आणि धुसर क्षणांच्या प्रकाशात, तर कधी प्रखर प्रकाशात. दिवसाचे प्रहर आणि आयुष्यात आलेल्या अनुभवांचे बोल, हे माझ्या अपेक्षेप्रमाणे मला जीवन कधी जगायला आलंच नाही, ही जीवनाबद्दलची तक्रार, ही व्यथा ते सांगतायत. एकदाही मनासारखा तू न झालास माझा सखा, खेळ खेळलो झाला जसा. अरुणदातेंनी हे गीत गायलेले. सूर मागू तुला मी कसा. सूर मागू तुला मी कसा, जीवना तू तसा मी असा. सूर मागू तुला मी कसा, जीवना तू तसा मी असा. मी तुला पाहिले, एकमेकास न्याहाळिले. दुःख माझा तुझा आरसा, दुःख माझा तुझा आरसा. जीवना तू तसा मी असा. एकदाही मनासारखा तू न झालास माझा सखा. एकदाही मनासारखा
तून झालास माझा सखा. खेळलो खेळ झाला जसा, खेळलो खेळ झाला जसा. जीवना तू तसा मी असा. सूर मागू तुला मी कसा. जीवना तू तसा मी असा. आशाताईंचा कोमल स्वर आणि पंडित हृदयानंद मंगेशकरांची चाल केव्हा तरी पहाटे. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे, मिटले चुकून डोळे. हरवून रात गेली, मिटले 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 चुकून डोळे. सांगू तरी कसे मी, वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे. सांगू तरी कसे मी, वय कोवळे उन्हाचे, वय कोवळे उन्हाचे. उसवून श्वास माझा, उसवून श्वास माझा. फसवून रात गेली, उसवून श्वास माझा. कळले मला न केव्हा, सुटली मिठी जराशी. कळले मला न केव्हा, सुटली मिठी जराशी. कळले मला न केव्हा, निसटून रात गेली. कळले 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 मला न केव्हा. उरले उरात काही, आवाज चांदण्याचे. उरले उरात काही, आवाज चांदण्याचे. आकाश तारकांचे, उचलून रात गेली. आकाश तारकांचे, उचलून रात गेली. आकाश तारकांचे. स्मरल्या मला न तेव्हा, माझ्याच गीत पंक्ती. स्मर
मग ओळ शेवटाची, मग ओळ शेवटाची, सुचवून रात गेली केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली केव्हा तरी पहाटे. जीवनाची व्यथा अत्यंत दाहक स्वरूपात लिहिणारा हा कवी जेव्हा हळव्या शब्दांनी शृंगाररस आपल्या काव्यातून प्रकट करतो तेव्हा हेच ते सुरेशजी का हा रसिकांना प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. अशीच एक छानशी गझल रवी दातेन यांनी त्याला संगीत दिलंय आणि सुरेश वाडकरांचा अमृतमय स्वर या गझलेचं अमृत न करेल तरच नवल. ऐकूया आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली, आताच अमृताची बरसून रात गेली, आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात्र गेली, आताच अमृताची बरसून रात गेली. मजलाच हाय माझे जपतान भान आले, मजलाच हाय माझे जपतान भान आले, जपतान भान आले, मजलाच ऐन वेळी उधळून रात गेली, आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात गेली, आताच अमृताची बरसून रात गेली. गगनात मंद तारे उरले जरा जरासे, गगनात मंद तारे, गगनात मंद तारे, हलकेच कूस माझी बदलून रात गेली, आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात
गेली आताच अमृताची बरसून रात गेली. अजुनी सुगंध येई तुलई समोगऱ्याचा, अजुनी सुगंध येई दुलई समोगऱ्याचा, दुलई समोगऱ्याचा. गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात गेली आताच अमृताची बरसून रात गेली आताच अमृताची बरसून रात गेली आताच अमृताची बरसून रात गेली. चंद्रप्रकाशात भटकताना वेडावलेल्या मनाने अनेकदा स्वतःचा शोध घेतलेला असतो. भटसाहेबांची कविता म्हणजे चंद्रप्रकाशात गुंतलेली एक व्याकुळ भावना असते. आशाताईंनी आपल्या उत्कट स्वरात ती अशी काही व्यक्त केली आहे की ते ऐकल्याशिवाय कळणारच नाही. ऐकूयात चांदण्यात फिरताना.
छळवादी अन हे तारे फितूर श्वास तुझा मालकोस स्पर्श तुझा पारिजात चांदण्यात फिरताना माझा धरलाच सखया रे आवरही सावरही चांदरा. श्रोते हो, मराठी भाषा ही सुरेश भट यांची मायमाऊली. या भाषेवर त्यांनी अतोनात वेड्यासारखं प्रेम केलं. आपल्या गझल, गीतांनी आणि शेरशायरींनी त्यांनी ही मराठी भाषा अभिजात बनवली आणि तिची अखंड सेवा करण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. या भाषेबद्दल प्रचंड अभिमान असणाऱ्या मराठीबद्दल त्यांनी एक सुंदरसं गीत लिहिले. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, चाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. कौशल इनामदारांनी अनेक गायक वृंदांना घेऊन हे गीत छान संगीतबद्ध केलेलं आहे. ऐकूयात. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी ऐकतो मराठी, जाणतो मराठी मानतो मराठी. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, चाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी ऐकतो मराठी, जाणतो मराठी मानतो मराठी. बोलतो मराठी ऐकतो मराठी, जाणतो मराठी मानतो मराठी. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहान ज्ञात रांगते मराठी,
आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. आमुच्या फुला फुलात नांदते मराठी, येथल्या फुला फुलात हासते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगा नगात गरजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहरो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, रंगते मराठी, रंगते मराठी, वंदते मराठी, वर्षते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, शब्द हे अमर असतात, ते काळाच्या ओघातही टिकतात, पण पूर्तता जी असते ती जर पूर्ण नाही झाली तर ती एक व्यथा होते. आणि या व्यथेचं भटसाहेबांनी अतिशय छान वर्णन केलेलं आहे. ते आपल्या काव्यात म्हणतात, पूर्तता माझ्या व्यथेची माझ्या मृत्यूत व्हावी, जीवनापासून या माझ्या मला मुक्ती मिळावी.
आपल्या मृत्यूनंतर सुद्धा काय केलं जावं हा एखादा कवी लिहून ठेवतोय आणि तो पुढे म्हणतो, सोबती जीवाचे काही मात्र यावे न्यायाला, तारकांच्या मांडवाखाली चिता माझी जळावी आणि या राखेमधून माझी तुला गीते स्मरावीत. असंच भटसाहेबांचं आयुष्य दाहक असावं, वास्तविक असावं. आणि या गझलला हृदयनाथ मंगेशकरांनी अतिशय हृदयापासून संगीत देऊन महेंद्र कपूरांच्या आर्त स्वरात गाऊन या गझलेमध्ये खूपच जीव ओतलेला आहे. ऐकूयात पूर्तता माझ्या व्यथेची. पूर्तता माझ्या व्यथेची, पूर्तता माझ्या व्यथेची, माझी या मृत्यूत व्हावी. पूर्तता माझ्या व्यथेची, जीवना पासून माझ्या जीवना पासून माझ्या या मला मुक्ती मिळावी. पूर्तता माझ्या व्यथेची, वेदनेला अंत नाही, कुणाला खंत नाही. वेदनेला अंत नाही, कुणाला खंत नाही. गांजणाऱ्या वासनांची बंधने सारी तुटावी. पूर्तता माझ्या व्यथेची, संपली माझी प्रतीक्षा, गोठली माझी अपेक्षा. कापलेले पंख माझे लोचने आता मिटावी. पूर्तता माझ्या व्यथेची, सोबती काही जीवाचे, सोबती काही जीवाचे, मात्र यावे न्यावयाला, तारकांच्या मांडवा खाली चिता माझी जळावी. पूर्तता माझ्या व्यथेची, काय सांगावे तुला मी, काय मी बोलू तुझ्याशी, काय
तुला माझी स्मरावी पूर्तता, माझ्या व्यथेची माझी मृत्यूत व्हावी पूर्तता, माझ्या व्यथेची. रसिक हो, भट साहेब आणि त्यांच्या कवितेतले सूर आजही आपल्यासाठी असेच ताजे आहेत. त्यांच्या गझल, त्यांचे शेर, त्यांचे काव्यसंग्रह हे तुमच्या माझ्या जगण्याला रोजच ऊर्जा देत राहतील. आणि या सर्व साहित्यामधलं एक ताजेपण चिरंतन राहण्यासाठी त्यांना एकच मागणं मागावंसं वाटतं, सूर मागू तुला मी कसा. रसिको, हा कार्यक्रम निश्चित आपल्याला आवडला असेल. कार्यक्रमाबद्दल आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद. खेळ झाला जसा खेळलो, खेळ झाला जसा जीवनातू तसा मी असा. सूर मागू तुला मी कसा, जीवनातू तसा मी असा.